Friends, welcome back to English Academy. Let's start our next lesson. His first flight. आता फ्लाईट म्हणजे इथं पहिली उडान बरं का. तर बघा, वॉर्मिंग अप करण्यासाठी आता आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. जसंच तुम्हाला तुमचं टाईम टेबल परीक्षेचं मिळालेलं आहे, तर डायरेक्टली आपण लेसनला स्टार्ट करूया. तशी तुमच्या एक्झाममध्ये वॉर्मिंग अपवरती क्वेश्चन नसतात, परंतु तुमची लँग्वेज इन्हान्स होण्यासाठी, तुमच्या नॉलेजसाठी वॉर्मिंग अप हे तितकंच जरुरी आहे. तर चला तर बघूया आजचा आपला लेसन, हिज फर्स्ट फ्लाईट. बघा, हा जो हिज फर्स्ट फ्लाईट हा लेसन आहे, त्याच्यामधले हार्डवर्ड्स एकदा आपण बघून घेऊया आणि मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला येणारे इंटरव्ह्यूचे जे व्हिडिओज आहेत त्याचे नोटिफिकेशन मिळत राहील. बघूया मग. लीज, अ नॅरो हॉरिझेंटल शेल्फ प्रोजेक्टिंग फ्रॉम अ वॉल ऑर अ क्लिफ, ज्याला आपण एज म्हणतो. ओके. त्यानंतर आहे ब्रिंक, द एज ऑफ द स्टीप प्लेस, त्याला आपण एक कडेचा असा भाग जो असतो ना, त्याला आपण ब्रिंक असं म्हणतो. त्यानंतर गेस द मिनिंग दॅट श्रीली इन अ लाऊड हार्श व्हॉइस, अशा आवाजामध्ये. त्यानंतर अपब्रेडिंग म्हणजे स्कोल्डिंग, अपब्रिंगिंग नाही आहे, अपब्रेडिंग आहे, गुस्सा करणे, रागवणे. स्किम, मूव्ह लाईटली, जस्ट अबोव सरफेस, असं स्किमिंग करणे ज्याला म्हणतो आपण. बरोबर. त्यानंतर हेरिंग, अ सॉफ्ट फाईन सी फिश. त्यानंतर डेव, इट अप किंवा हंग्रीली, जास्त भुकेने व्याकुळ होणे. कॅकल, अटर अ श्रील क्राय, कॅकल असा आवाज येतो ना. क्लिफ म्हणजे ज्याला आपण कडा म्हणतो, हाय स्टीप फेस ऑफ रॉक, अगदी एकदम उंचवरची अशी. कॉवर्डाईस, लॅक ऑफ करेज, भित्रा जो असतो त्याला. चला तर मग सुरुवात करूया. बघा, अतिशय सोप्या अशा भाषेत मराठीमध्येच मी तुम्हाला हे ट्रान्सलेट करून दाखवते, तर लक्ष देऊन तुम्ही ऐका. वेळ खूप कमी आहे. प्रत्येक लेसन जर तुम्ही करून गेला, जर पॅरेग्राफ आला तर तुम्हाला फाइंड आउट करायला सोपं जाईल आणि प्रश्नांची उत्तरं लिहायलासुद्धा सोपं जाईल. द यंग सीगल वॉज अलोन ऑन हिज लीज. बघा, यंग सीगल जो बर्ड आहे तो एकटाच होता आपल्या लीजमध्ये. नॅरो हॉरिझॉन्टल शेल्फ प्रोजेक्टिंग फ्रॉम अ वॉल, म्हणजे एखाद्या भिंतीला वगैरे असं घर असतं ना छोटंसं पक्ष्यांचं, तशा टाईप. हिज टू ब्रदर्स अँड सिस्टर्स हॅड ऑलरेडी फ्लॉन अवे. आता त्याचे 2 भाऊ आणि जी बहीण होती ती ऑलरेडी आकाशात उडत होती, द डे बिफोर, आधीपासूनच. ही हॅड बीन अफ्रेड टू फ्लाय विथ देम, परंतु त्याला मात्र त्याचे भाऊ आणि बहीण यांच्यासोबत उडण्याची भीती वाटत होती. ही इज afraid, scared. Somehow, when he had taken a little run forward to the brink of the ledge and attempt to flap his wings, he became afraid. जसाच तो आपल्या ब्रिंकवरून पुढे पंख फडफडून उडण्याचा प्रयत्न करत होता, परंतु भीतीने परत तो तसं करू शकत नव्हता. द ग्रेट एक्सपान्स ऑफ सी स्ट्रेच डाऊन बिनीथ, आणि त्याच्या पायाखाली मोठाच्या मोठा अथांग असा समुद्र पसरलेला होता. अँड इट वॉज सच अ लॉंग वे डाऊन, आणि खालचा रस्ता लांबच लांब होता, माइल्स डाऊन. ही फेल्ट सर्टन दॅट हिज विंग्स वूड नेवर सपोर्ट हिम, आणि जेव्हा तो उडण्याचा प्रयत्न करू लागला तेव्हा त्याला असं वाटत होतं की आपले पंख आपल्या सपोर्ट करणार नाहीत, साथ देणार नाही. सो ही बेंट हिज हेड अँड रन अवे बॅक टू द लिटल होल, आणि त्याने आपलं डोकं खाली केलं आणि तो जो काही बीळ आहे किंवा जिथं तो राहत होता तिथे तो निघून गेला. द लेज वेअर ही स्लेप्ट ॲट नाईट, जिथे तो झोपायचा किंवा राहायचा. इवन वेन ईच ऑफ हिज ब्रदर अँड हिज लिटल सिस्टर हुज विंग्स वेअर फार शॉर्टर दॅन हिज ओन, आणि तसं बघायला गेलं तर त्याचे भाऊ आणि बहीण यांची जी विंग्स होते ते त्याच्यापेक्षा लहान होते, म्हणजे छोटे छोटे पंखांचे असूनसुद्धा याच्या अगोदर ते उडत होते. रन टू द ब्रिंक, फ्लॅप देअर विंग्स अँड फ्ल्यू अवे, आणि ते मात्र इकडे तिकडे पळत होते, पंख पसरून पंख पंखांच्या जोरावर उडत होते. अँड ही फेल टू मस्टर अप करेज, परंतु तो जो सीगल आहे तो मात्र आपलं धाडस करू शकत नव्हता आणि तो काही उडायचा प्रयत्न करत नव्हता किंवा तो उडण्यामध्ये फेल होत होता.
to take his plunges appeared to him so desperate. His father and mother had come around, calling to him shrilly. आईवडील मात्र जोराचा आवाज करून त्याला उडण्यासाठी प्रोत्साहन देत होते. अपब्रेडिंग आणि स्कोल्डही करत होते, रागवतही होते की तू उडत नाही आहेस, बाकीचे उडतायत. थ्रेटनिंग, धमकेही देत होते. टू लेट हिम स्टाव ऑन हिज लेज अनलेस ही फ्ल्यू अवे. आणि आईवडील तर असं सांगत होते, तू जर उडाला नाहीस किंवा तुला उडता नाही आलं किंवा तो उडण्याचा प्रयत्न नाही केला तर तुला आम्ही इथेच उपासमारीसाठी ठेवून जाऊ, इथं घरट्यातच तुला उपाशी राहावं लागेल, असं थ्रेटनिंग पण करत होते. देन दॅट वॉज 24 hour ॲगो, 24 तास अगोदर. सिन्स देन नो बडी हॅड कम नियर हिम. 24 तास झाले त्याच्याजवळ कोणीही आलेलं नव्हतं, कारण सर्वजण त्याच्यावर रागावलेले होते, कारण तो उडण्यासाठी अजिबातच धाडस करत नव्हता. द डे बिफोर ऑल डे लॉंग ही हॅड वॉच्ड हिज पॅरेंट्स फ्लाईंग अबाउट विथ हिज ब्रदर अँड सिस्टर्स. आणि एक दिवस अगोदर मात्र तो दिवसभर आपले आईवडील आणि भावंडांना उडताना बघत होता. परफेक्टिंग देम इन द आर्ट ऑफ फ्लाईट, टीचिंग देम हाऊ टू स्विम द वेव्ज अँड हाऊ टू डाईव्ह फॉर फिश. आणि जे आईवडील आहेत ते मात्र आपल्या इतर ज्या उडणाऱ्या पक्ष्यांना किंवा बहीण भाऊ जे आहेत त्यांना शिकवत होते की परफेक्टली कसं फ्लाईट करायचं, उड्डाण कसं भरायचं, त्याचबरोबर स्कीम कसं करायचं, लाटांवरती स्किमिंग कसं करायचं, वरवर कसं उडायचं, आणि एखादा एक फिश पकडण्यासाठी सुरुंग कसा मारायचा किंवा डाईव्ह कसं करायचं. ही हॅड इन फॅक्ट सीन हिज ओल्डर ब्रदर कॅच हिज फर्स्ट हेरिंग. आणि तो बघतही होता की त्याचा जो मोठा भाऊ आहे त्यानं आपलं पहिलं भक्ष्य हेरिंग, पहिलं ते सुंदर असा सॉफ्ट फिन सी मासा खाण्यासाठी पकडला होता. अँड डेवर आणि ईट अँड हंग्रीली, आणि पटापटा भुकेने खाऊन पण टाकला होता. आणि हे सगळं तो सीगल बघत होता, स्टँडिंग ऑन अ रॉक, वाईल हिज पॅरेंट्स सर्कल अराउंड रेझिंग अ प्राऊड कॅकल. आणि त्याचे आईवडील मात्र यावर त्याला प्राऊड फील करत होते की तो त्याचा मोठा भाऊ आहे, त्यानं आपलं पहिलं शिकार भक्ष्य पकडलं होतं. त्यानंतर पुढे बघा काय होतं. अँड ऑल द मॉर्निंग द होल फॅमिली हॅड वॉक्ड अबाउट ऑन द बिग प्लाटो मिडवे डाऊन द अपोजिट क्लिप टॉन्टिंग हिम फॉर हिज कॉवर्डेस. आणि पूर्ण फॅमिली, आईवडील, भाऊ बहीण मात्र त्याला टॉन्टिंग करत होते कारण तो भित्रा आहे. द सन वॉज नाऊ असेंडिंग द स्काय. सन मात्र आता ब्लेझिंग ऑन हिज लेज अँड फेस द साऊथ. बघा, सन मात्र आता असेंडिंग करत होता. ही फेल द हीट बिकॉज ही हॅड डिसेंडिंग होणे म्हणजे मावळणे, असेंडिंग होत होता म्हणजे जास्त ब्रायटर होत होता, मोठा होत होता, गरमी वाढत होती. आणि ही फेल्ट हीट बिकॉज, आणि त्याला ऊन लागू लागलं. अँड ही हॅड नॉट इटन सिन्स द प्रिव्हियस नाईटफॉल. आणि त्यांनी काल रात्रीपासून काहीच खाल्लं नव्हतं, कारण तो उडण्याचा प्रयत्न करत नव्हता, म्हणून पूर्ण कुटुंब त्याच्यावरती नाराज होतं. ही स्टेप स्लोली आउट टू द ब्रिंक ऑफ द लेज अँड स्टँडिंग वन लेग. आणि तो आपल्या राहण्याच्या ठिकाणाकडे, त्या ब्रिंककडे हळूहळू चालत गेला आणि आपल्या एका पायावरती उभा राहिला. विथ द अदर लेग हिडन अंडर हिज विंग ही क्लोज वन आय. आणि तो एक डोळा बंद करून असा उभा राहिला. देन द अदर अँड प्रिटेंडेड टू बी फॉलिंग अस्लीप. आणि तो असं दाखवू लागला की त्याला खूप झोप आली. स्टील दे टूक नो वन नोटीस हिम. परंतु हे सगळं तो आपल्या आईवडिलांना दाखवण्यासाठी करत होता, कारण जेणेकरून त्याला काहीतरी खायला मिळावं. परंतु नो वन नोटीस हिम, त्याच्याकडे कुणी लक्ष दिलं नाही. ही सॉ हिज टू ब्रदर्स अँड सिस्टर लाईंग ऑन द प्लेटो डोझिंग विथ देअर हेड संक इन टू देअर नेक्स. मात्र त्याचे जे भाऊ आहेत किंवा बहीण आहे ते मात्र प्लेटोवरती असे लाय पडून होते. अँड देअर हेड संक इन टू देअर नेक, आणि त्यांची डोक्याशी नेकमध्ये संक झालेली होती. हिज फादर वॉज स्प्रिंग द फेदर ऑन हिज व्हाईट बॅक. त्याचे वडील आपले पंख जे आहेत ते आपल्या व्हाईट बॅकवरती फिरिंग करत होते. न व्हॉट इज मीन बाय द पिअरिंग, मेकिंग अन एफर्ट टू क्लीन फेदर्स. बघा, पक्षी नेहमी करतात ना आपल्या पंखांना चोचीने साफ करण्याचा प्रयत्न, त्या प्रकारे. हम म्हणजे काय? हम म्हणजे राऊंड रेज मॉस ऑन लँड. स्क्रॅपचा अर्थ होतो रब करणे, घासणे. वीटचा अर्थ होतो शार्पन, म्हणजे धार करणे किंवा धार लावणे, त्याला वेट असं म्हटलं जातं. त्यानंतरचा हार्डवर्ड आहे डेरिव्हियसली, इन अ मॅनर शोईंग समवन दॅट इज स्टुपिड, कोणीतरी स्टुपिड आहे असं दाखवणे. देन प्लेंटिवली एक्सप्रेसिंग सारो. बघा, दॅन मोनोस्ट्रस आहे म्हणजे शॉकिंग. डिझी
डिझी म्हणजे हॅव्हिंग अन अनकम्फर्टेबल फिलिंग. जिथं आपल्याला ऑकवर्ड वाटतं किंवा अवघडल्यासारखं होतं त्याला डिझीनेस असं म्हणतो. कर्वेटिंग इज अ लिपिंग लाईक अ हॉर्स. अँड बँकिंग म्हणजे फ्लाईंग विथ वन विंग हायर दॅन द अदर. एकच पंख असा उंच उडून उडणे. ओके, तर चला बघूया परत आपल्या लेसनकडे आपण वळूया. ओके, अँड थँक्स फ्रेंड्स फॉर वॉचिंग मी. माझ्या व्हिडिओला तुम्ही जे काही शेअर करत आहात, लाईक करत आहात आणि त्याबद्दल थँक्यू. असंच तुम्ही प्रिपरेशन करत राहा अँड सक्सेस विल बी युअर इन द अपकमिंग एक्झाम. आय प्रे टू गॉड दॅट युअर इंग्लिश पेपर शुड बी इझी. तुमचा इंग्लिशचा पेपर अतिशय सोपा जावा. तुम्ही डेडिकेटेडली अभ्यास करत राहा. तुमच्या काही समस्या असतील किंवा तुम्हाला ग्रामॅटिकल प्रॉब्लेम्स असतील किंवा लेसनसंबंधी क्वेश्चन असतील तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ओके, चला लेट्स मूव फर्दर. He saw his two brothers and his sister lying on the platter. Okay, so his father is trying to clean his feathers on his white back. Only his mother was looking at him. आई मात्र त्याच्याकडे बघत होती. She was standing on a little high hump on the plateau. आणि ती सुद्धा एका प्लॅटोच्या हममध्ये उभा होती. Her white breast thrust forward. Now and again she tore a piece of fish that lay at her feet and then scraped each side of her beak on the rock. आणि बघा तिने काय केलं, ते जो फिश पकडलेला होता आपल्या चोचीमध्ये तिने काय केलेलं आपल्या पायावरती ठेवलेलं आहे आणि त्याला असं रब केलेलं आहे दोन्ही साईडने आणि टोर केलेलं आहे, फाडलेलं आहे, ब्रेक केलेलं आहे, तुकडे केलेले आहेत चोचीने, आपल्या धारदार चोचीने. अँड द स्लाईट ऑफ द फूड मॅडर्न हिम. आणि एक तुकडा त्याच्याकडे असा भिरकावला आहे. हाऊ ही लव्ड टू टिअर फूड दॅट वे स्क्रॅपिंग इज ब्रेक नाव अँड अगेन वेट इट. आणि त्याला आठवतं की कसं त्याला नवीन भक्ष्य पकडल्यानंतर त्याला आपलं चोच शार्पन करून त्याचे तुकडे करायला आवडत होतं आणि तो जोरात आवाज करू लागला, गा गा गा. ही क्राईड बेगिंग हर इन टू द ब्रिंग हिम सम फूड. आणि जणू काही तो सांगत होता की मला पण आई काहीतरी खायला दे. गॉल कॉल हा शी स्क्रीम बॅक दॅट रिव्हर्सली की तू फुल आहेस अशा प्रकारे. बट ही केप्ट कॉलिंग प्लेंटिवली. परंतु तो ओरडतच होता, एक्सप्रेसिंग सॉरो, दुःख व्यक्त करत होता की मला भूक लागलेली आहे, काहीतरी खायला दे. अँड आफ्टर अ मिनिट सो ही अटर्ड अ जॉयफुल स्क्रीम. हिज मदर हॅड पिक अप अ पीस ऑफ फिश अँड वॉज फ्लाईंग अक्रॉस टू हिम. आणि एक पीस आपल्या चोचेमध्ये धरून ती त्याच्याकडे उडत जात आहे. ही लीन आउट इगरली. तो पटकन त्याच्यावरती इगरली लीन होतो. टॅपिंग द रॉक विथ हिज फीट. आणि दगडावरती आपल्या एक पाय तो आपटात लागतो, जोरात असा पटकवतो. अँड ट्राईंग टू गेट नियरर टू हर. आणि आईच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. ॲज शी फ्ल्यू अक्रॉस बट वेन शी वॉज जस्ट अपोजिट टू हिम शी हेल्टेड हर विंग मोशनलेस. परंतु जसंच तो त्याच्या अपोजिट तिथे जाणार त्याचे जे विंग्स आहेत ते हेल्पलेस मोशनलेस वाटू लागतात. द पीस ऑफ फिश इन हर बेक ऑलमोस्ट विदिन रीच ऑफ हिज बेक. ही वेटेड अ मोमेंट इन सरप्राईज वंडरिंग वाय शी डिड नॉट कम नियरर. आणि त्याला मात्र आश्चर्य वाटतं की आई आपल्या इतक्या जवळ का नाही आली. की ते बघा पिलांना आई चोचीनी खाणं आपलं जेवण भरवत असते. अँड देन मॅडन बाय हंगर. आणि आता मात्र तो भुकेने असा वेडापिसा झाला. देन कारण आई अतिशय जवळ येऊन त्याला अजिबात खायला देत नाही आहे. विदिन अ लाऊड स्क्रीम ही फेल आउटवर्ड अँड डाऊनवर्ड इन टू स्पेस. द मॉन्स्टरस टेरर सीज हिम अँड हिज ग्रेट हार्ट स्टूड स्टील. ही कुड हिअर नथिंग बट इट ओनली लास्टेड अ मिनिट. द नेक्स्ट मोमेंट ही फेल्ट हिज विंग स्प्रेड आउटवर्ड. आणि त्याला इतकी भूक लागली, त्याला असं वाटत होतं की आपण पटकन झेप घ्यावी आणि ते भक्ष्य आपलं पकडावं. आणि त्याला असं वाटू लागलं की आपण आपले पंख आउटवर्ड फैलवू शकतो. द विंड रश्ड अगेन्स्ट हिज ब्रेस्ट फेदर अँड देन अंडर हिज स्टमक अँड अगेन्स्ट हिज विंग्स. ही कुड फील द टिप्स ऑफ हिज विंग्स कटिंग थ्रू द एअर. ही वॉज नॉट फॉलिंग हेड long now. He was soaring gradually downward and outward. He was no longer afraid. He just felt a bit dizzy. त्याला अतिशय मरगळल्यासारखं वाटू लागलं आणि अनकम्फर्टेबल वाटू लागलं. देन ही फ्लॅप्ड हिज विंग वन्स अँड ही सोअर्ड अपवर्ड. गा गा गा. आणि या सर्वामध्ये त्याला भूक लागलेली आहे, त्याची कासावीस होते आणि त्याने आपले पंख असे फैलवले आणि ओरडू लागला, गा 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 गॉल को. हिज मदर सूप पास्ट हिम अँड हर विंग्स मेकिंग अ लाऊड नॉईस. आणि पंखांचा आवाज जोरजोरात वाजू लागला. ही ॲन्सर्ड हर्ड विथ अनदर स्क्रॅम. त्याने पण आपल्या पंखांचा आवाज केला आणि आवाज काढत जणू तिला उत्तर दिलं असावं. अँड देन हिज फादर फ्ल्यू ओव्हर हिम स्क्रीमिंग. ही वॉज हिज टू ब्रदर्स अँड हर सिस्टर
फ्लाईंग अराउंड हिम. भाईभाऊनी आजूबाजूला उडू लागले. अँड कर्वटिंग अँड बँकिंग अँड सोरिंग द डायव्हिंग. आणि मग तो कर्वटिंग म्हणजे लिपिंग लाईक अ हॉर्ससारखा तो तुटून पडला. अँड बँकिंग म्हणजे फ्लाईंग विथ वन विंग, एकच विंग असा उंच उडवून तो उडू लागला. बघा इथं दाखवलेल्या चित्राप्रमाणे एक जो खाली विंग आहे आणि एक जो उंच त्याने मोठा केलेला आहे. देन ही कम्प्लिटली फॉरगॉट दॅट ही हॅड नॉट अलाउ बीन एबल टू फ्लाय. आणि तो विसरून गेला की त्याला उडता येत नव्हतं. अँड कमांडेड हिमसेल्फ टू डाईव्ह अँड सोअर कर्व श्रिंकिंग श्रीली. आणि तो मात्र अँड कमांडेड त्याने स्वतःला जशी कमांड दिली असेल टू डाईव्ह अँड सोअर द कर्व. ही वॉज निअरर द सी नाव फ्लाईंग स्ट्रेट. तो असा स्प्रेड जोरात उडू लागला. ओव्हर फेसिंग स्ट्रेट ओव्हर टू द ओशन. देन ही सॉ अ वास्ट ग्रीन सी बिनीथ हिम. मोठाच्या मोठा समुद्र त्याला त्याच्या पायाखाली दिसला. अँड लिटल रिजेस मूव्हिंग ओव्हर अँड टर्न हिज बेक साईडवेज अँड काउड अम्युझेडली. हिज पॅरेंट्स, हिज ब्रदर्स अँड सिस्टर हॅड लँडेड ऑन हिज ग्रीन फ्लोरिंग आयड हिम. दे वर बिकॉईंग टू हिम, कॉलिंग श्रीली. ते मात्र त्याला बोलू लागले. ही ड्रॉप्ड हिज लेग्स टू स्टँड ऑन द ग्रीन सी. हिज लेग्स सँक इन टू इट. ही स्क्रीम्ड विथ द फ्राईट, attempted to raise again flapping wings, but he was tired and weak with hunger and he could not rise. परंतु त्यानं काही खाल्लेलं नव्हतं, त्यामुळे तो एक्झॉस्टेड फील करत होता आणि त्याच्या अंगामध्ये त्राण उरला नव्हता. बाय द स्ट्रेंज एक्सरसाइज हिज फीट सॅक इन टू द ग्रीन सी. त्याचे पाय त्या ग्रीन सीमध्ये बुडू लागले. अँड देन हिज बेली टच, त्याच्या पोटाने पण त्याला टच केला. अँड ही सँक no further. He was floating on it, and around him his family was screaming, praising him at their beck, were offering him scrap of dogfish. He had made his first flight. आणि अशा प्रकारे तो उंच उडायला शिकला. त्याने समुद्राच्या लाटावरती स्किमिंग केलं आणि पहिलं डॉगफिशसुद्धा अशा प्रकारे त्यांनी त्याची फर्स्ट फ्लाईट जी आहे ती जिंकलेली. रिटन बाय लेम ओ फ्लॅगर्टे. This is how the very beautiful story, how he got a courage and how first he afraid to fly. Thank you.